साल हो गए। रेलवे ज्येष्ठ नेते श्री अम्मादास बनकर पाटील यांचा सत्कार ते माळेसर करतील असं त्यांनी म्हटलं होतं। टाळे कमी पाहतात तुम्ही टाळे वाजवून कसे चालत श्री वाल्मिक कुलमावर राष्ट्रवादी कामगार सेल येवला हे श्री भुजबळ साहेब यांचा सत्कार करतील। विनंती करतो कामगार विभागाचे कामगार भक्त श्री माळी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रस्तावना मांडावी। आज आज बांधकाम कामगारांना सुरक्षा सेफ्टी व अत्यावश्यक संच वाटप व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब, या विभागाचे प्रांत अधिकारी तहसीलदार साहेब उपस्थित मान्यवर, तसेच या कार्यक्रमासाठी प्रेस मीडियाचे प्रतिनिधी, तसेच उपस्थित बांधकाम कामगार बंधू आणि भगिनींना, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना सन 2011 मध्ये कामगार विभागाच्या वतीने महाराष्ट्र राज्यात करण्यात आली। महाराष्ट्र राज्यात बांधकाम क्षेत्रात जे बांधकाम होतात त्या बांधकामावरती 1% सेस शासनाच्या वतीनं आकारण्यात येतो व तो सेसच्या माध्यमातून मंडळामध्ये जमा झालेल्या सेसच्या निधीतून बांधकाम कामगारांची नोंदणी करून बांधकाम कामगारांना विविध योजनांचे लाभाचे वाटप करण्यात येते। आज महाराष्ट्र राज्यामध्ये 18 लाख बांधकाम कामगारांची नोंदणी मागील 8 वर्षात झाली असून नाशिक जिल्ह्यामध्ये 45,000 लोकांची नोंदणी झालेली आहे आजपर्यंत। येवला तालुक्यामध्ये 5,091 लोकांची नोंदणी झाली असून मागच्या 10 दिवसात 405 बांधकाम कामगारांची नोंदणी झाली। सदर नोंदीत बांधकाम कामगारांना काल आणि आज जवळपास 405 बांधकाम कामगारांना अत्यावश्यक व सुरक्षा संचाचं वाटप करण्यासाठी आपण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं। सदर शिबिरामध्ये जे धोकादायक क्षेत्रात काम करणारे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या आरोग्याची देखील तपासणी आपण या शिबिराच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे। सांगायला खूप आनंद होतो, मागील 1 वर्षापूर्वी नाशिक जिल्ह्यात मध्यान्ह भोजन योजना सुद्धा आमदार भुजबळ साहेबांच्या हस्तेच सप्टेंबर 2021 मध्ये झाली आणि जवळपास दरमहा 30,000 बांधकाम कामगारांना मध्यान्ह भोजनचा लाभ या मंडळामार्फत देण्यात येतो। खरं म्हणजे या मंडळामार्फत मागच्या 8 वर्षामध्ये जवळपास 45 कोटी रुपयाचा लाभ नाशिक जिल्ह्यामध्ये दिलेला आहे। विविध योजनेचे लाभ आपल्या बांधकाम कामगारांना या मंडळामार्फत देण्यात येतात। या क्षेत्रामध्ये बांधकामाची जी नोंदणी आहे ते अतिशय सुलभ पद्धतीने शासनाने मागील 1 वर्षामध्ये केलेली आहे। बांधकाम कामगारांना केवळ 1 रुपया नाम मात्र फी देऊन त्याची ऑनलाईन नोंदणी केली जाते। नोंदणी केल्यानंतर जो पात्र लाभार्थी बांधकाम आहे
त्याला मंडळाच्या 32 योजना जाहीर केलेल्या आहेत, त्या योजनेचा लाभ त्याला ऑनलाईन पद्धतीने डीबीटीने दिला जातो, त्याला कुठल्याही ऑफिसला यायची आवश्यकता नाही। नोंदणी झाल्यानंतर त्याला स्मार्ट कार्ड दिलं जातं आणि कार्डच्या माध्यमातून एक वर्षभरापर्यंत त्याची नोंदणी लाईव्ह होते। दरवर्षी नोंदणीचं नूतनीकरण केल्यानंतर वयाच्या 60 वर्षापर्यंत त्या बांधकाम कामगारांना त्या योजनेचे लाभ घेता येतात। मंडळाने जाहीर केलेल्या योजनेचे थोडक्यात माहिती देतो। बांधकाम कामगारांची नोंदणी झाल्यानंतर बांधकाम कामगार जर अनमॅरिड असेल तर त्याला लग्नासाठी 30,000 रुपये दिले जातात। बांधकाम कामगारांचा लग्नानंतर त्यांची पत्नी प्रसूतीसाठी तिला नॉर्मलसाठी 15,000 आणि शस्त्रक्रियेसाठी 20,000 रुपये दिले जातात। बांधकाम कामगारांचा जर गंभीर आजार असेल तर त्याला 1,00,000 रुपये दिले जातात। बांधकाम कामगार काम करत असताना त्याला कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास त्याला 2,00,000 रुपयाचे लाभ देण्यात येतात। एका मुलीच्या जन्मानंतर शस्त्रक्रिया केल्यानंतर त्यांना 1,00,000 रुपये मंडळामार्फत 15 दिवसाच्या आत त्यांच्या खात्यावरती एफडी करण्यात येते। ज्या बांधकाम कामगारांना स्वतःचं घर नाही अशा बांधकाम कामगारांना आवास योजनेमार्फत देखील आपण लाभ देण्यात येतात। खरं म्हणजे आज या मेळाव्यासाठी उपस्थित सर्व कामगार बंधू भगिनींना उशीर झालेला आहे, वेळेचं भान लक्षात घेऊन मी जास्त बोलणार नाही। आज खरं म्हणजे भुजबळ साहेबांच्या हस्ते आज जे आपण उपस्थित बांधकाम कामगार आहेत त्यांना अत्यावश्यक आणि सुरक्षा संचाचं किट देणं हे आपल्याला प्राधान्यक्रम होतं। आपण जे आयोजन केल्या कार्यक्रमासाठी उपस्थित भुजबळ साहेब आपल्याशी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना घ्यायचं असल्यामुळे मी जास्त वेळ बोलत नाही। परंतु बांधकाम कामगारांच्या संदर्भात काही अडीअडचणी असल्यास कामगार उपयुक्त कार्यालयास आपण जरूर भेट द्या आणि ऑनलाईनच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांनी कामगारांची नोंदणी करा। एवढंच मी कामगार उपयुक्त कार्यालयाच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो आणि माझे 2 शब्द संपवितो। जय हिंद, जय महाराष्ट्र। आपण ज्या कार्यक्रमाचे उत्सुकतेने वाट पाहत आहोत ते महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आणि राष्ट्रवादी कामगार सेल यांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आज आपण आयोजित केलेला आहे संरक्षण साहित्य आरोग्य तपासणी याचं वाटप नोंदणी वगैरे या कार्यक्रमासाठी अंबादासजी बनकर सरिताबाई पवार वसंतराव पवार बापूभाई पवार प्रथम बोलणारे भास्कर कोंबरे कांतीलाल साळवे कामगार उपायुक्त विकास माळी प्रांत बाळासाहेब गाढवे तहसीलदार वाल्मिक मंडळाचे कार्यकर्ते कामगार विभागाचे सर्व अधिकारी आणि कामगार बांधवांना भगिनी माता खरं म्हणजे 2011 साली मला असं वाटतं हे हसन मुश्रीफ साहेब हे कामगार मंत्री होते आणि त्यावेळेला ही कल्पना जी आहे डोक्यात आली। मी त्या मंत्रिमंडळाचा सदस्य होतो आणि तसं मग कठीण काम कारण सगळ्या कामगार ज्या कारखाने आहेत इतर ठिकाणी त्यांच्या युनियन्स आहेत, युनियन ॲग्रीमेंट करतात, त्यांना काम मिळतं, त्यांना फायदे मिळतात, सगळं पगार वाढ होतं सगळं मिळतं। पण हे बांधकाम कारागीर जे आहे आज ही इमारत बांधली उद्या त्या कॉन्ट्रॅक्टरने बोललो तिकडे गेले
मग नाशिकला गेले, मुंबईला गेले. आता ह्या सगळ्या कामगारांचं भलं करायचं तर कसं करायचं याचा फार मोठा विचार जो आहे त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये झाला. आणि त्यातून ही योजना जी आहे खरंमध्ये जन्माला आली. आणि याच्यामध्ये म्हणजे दगड काम कापणं फोडणं, लादी फरशीकाम पॉलिश करणं कापणं, रंगकाम सुतारकाम, नाले बांधणे, इलेक्ट्रिशियन, अग्निशमन, वातानुकूलित यंत्रणेचं काम, लिफ्ट आणि जिन्याचं काम, जलसंचयन इतर काम, काचेच्या संदर्भातले काम, विटाचं आणि कौलाचं काम, स्वयंपाकघराचे आधुनिक उपकरण असल्याचे काम, खेळ मैदान जलतरण या ठिकाणी काम करणार, माहिती फलक सिग्नल वगैरे वगैरे, कारंजी वगैरे जे आहेत बगीचामध्ये ते, म्हणजे सगळ्या प्रकारे जे आहेत ज्या कामगारांना कुठे संरक्षण नाही, त्यांची नोंदणी कुठे नाही, कॉन्ट्रॅक्टर काम करणार, पैसे देणार आणि जाव संपणार विषय. पण त्यांच्या आरोग्याचं, त्यांच्या मुलांचं शिक्षणाचं, त्यांच्यावर ज्या अडचणी येतात त्यातून त्यांना काही मदत मिळत नाही. कारण हा कॉन्ट्रॅक्टर केला, तुम्ही दुसरीकडे गेले, ते काम संपलं, दुसरी कोण नाही करणार. पण त्यातून जे मार्ग काढून जे आहे हे सगळं काम या सगळ्या आपल्या अधिकाऱ्यांनी मंत्रालयाने सुरू केलं. आणि आता मगाशी सांगितलं तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा 10वी आणि 12वीचं असं शिक्षण तर 10,000 रुपये एवढंच नाही, पुस्तकं निसर्ग घ्यायचे असतील, पदवी परीक्षेची पोरं असेल फर्स्ट इयर सेकंड इयर 20,000 रुपये, मेडिकल शिक्षणासाठी गेलं तर बाकीचे तुम्हाला पैसे मिळतील पण आणखीन मदत 1,000 रुपये. या अशा रीतीने तुम्हाला पैसे मिळणार. आरोग्याच्या योजना याच्यामध्ये फार गंभीर आधार असेल तर 1,00,000 रुपये मिळणार. अपंगत्व आलं 75%, 2,00,000 रुपये मिळणार. हे सगळं जे आपल्याला मिळणार कामावर असताना म्हणजे त्यांनी सांगितलं जर दुर्दैवाने मृत्यू आला त्यांच्या वारसा 5,00,000 रुपये मिळणार. एवढंच नाही काही काही लोकांना अंत्यविधीसाठी पैसे सुद्धा नसतात घरात, ते सुद्धा पैसे जे आहे सरकार ते जे आहे मंडळ जे तुम्हाला देणार त्याच्या मृत्यूनंतर सलग 5 वर्ष त्याच्या पत्नीनं 24,000 रुपये मिळणार. हे अशा रीतीनं जे आहे चालून वेगवेगळ्या ज्या आहेत योजना, अनेक योजना त्याच्या खूप योजना अपघातात हात गेला पायात गेला ते पण आहे. खरं तर हे अतिशय एक आगळी वेगळी योजना आहे. आणि ही योजना त्या मुश्रीफ साहेब आणि त्यांचे जे काही अधिकारी यांनी जी अंमलात आणली आणि यशस्वी केली. आमचं दुपारचं भोजन सुद्धा देण्याचं काम या योजनेअंतर्गत आमचं कौतुक करायला अक्षरशः शेकडो कोटी रुपयाचं वाटप जे आहे दरवर्षी आपण त्या गरिबांना करतो. कारण या लोकांची काही देखभाल नव्हती, काहीही सुरक्षा नव्हती. कॉन्ट्रॅक्टरचं काम संपलं असं अण्णाभाऊ साठेंचं एक वाक्य आहे, त्यांनी असं म्हटलं अण्णाभाऊ साठे की तुम्ही जे काय म्हणता की पृथ्वी जी आहे ही शेष नागाच्या फण्यावर उभी आहे, त्याचा झूप आहे. जे जग जे आहे पृथ्वी शेष नागाच्या फण्यावर उभी आहे, ही जी पृथ्वी जी आहे ही आज उभी आहे या कामगारांच्या श्रमावर उभी आहे. कामगार नसते त्या पृथ्वीचं काम कोण करणार? वेगवेगळ्या प्रकारचे कामगार म्हणजे कामगार काम करतात. म्हणून जी पृथ्वीचं जे आहे जग राहते आपण ज्याला गावठी भाषेत म्हणूनही चालते आहे ते नसतं तर काय होणार? म्हणून कामगारांचं महत्त्व त्याच्यामध्ये महिला पुरुष माथाडी कामगारांचं अण्णासाहेब पाटलाने चांगली बांधणी केली.
बाकी वेगवेगळ्या युनियन कंपन्या म्हणून काम करत असतात, पण ज्यांना कुणी वाली नाही त्यांना हे कामगार मंडळ जे आहे वाली म्हणून उभं राहिलेलं आहे आणि म्हणून त्यांचं कौतुक केलं. मी या मंडळाच्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो, त्यांनी आपल्या ह्या येवल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणे नोंदणी केली. नोंदणी पण काही एक रुपये घेतात आणि नोंदणी बस तिथे करायची आहे आणि मग जे आहे पुढचं सगळं ते काम करणार. तर हे असं चांगलं काम आणखीनही कामगार असतील कुठे कुठे सगळे सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आपल्याला करायला पाहिजे. सगळ्यांना ज्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात, कारण शिक्षण नसतं, वाचन नसतं, माहीत नसतं, TV-BV काय तर पत्ताच नाही, 5 आणि 10 रुपयाचं वर्तमानपत्र घेऊन पोहोच नसणार, त्याच्यामुळे काही माहीत नसतं काय चाललं आहे जगामध्ये. अशा वेळेला ह्या भावा बहिणींच्या पर्यंत पोहोचण्याचं काम जे आहे तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना करायचं आहे आणि ते काम फार मोठं आहे. हे खरं म्हणजे जे आहे आपण अनेक परमेश्वराची पूजा बिजा करतो, परंतु या लोकांना अशी मदत करणं आणि त्यांचे आशीर्वाद घेणं हे त्या देवाच्या पूजेपेक्षाही श्रेष्ठ आहे. त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले गोर गरिबाचे तर ते पुण्य जे आहे तो आम्हाला पुढे काम करायला सांगता. आज तुम्ही पाहिलं असेल की मी दुपारपासून निघालो आहे आणि आमच्या येवल्याला असं त्या लोकांचं प्रेम एवढं आहे आणि ती गर्दी बरीच आहे. अजूनही धक्काबुक्की तिकडे चालूच आहे आणि मी म्हणून मला उशीर झाला इथे यायला आणि तुम्हाला थांबावं लागलं. मी आपली दिलगिरी व्यक्त करतो की मी थांबला. सगळ्यांनाच काही माझ्या हस्ते वाटप करणं शक्य होणार नाही, पण मी सुद्धा थोडंसं फार थकलेलो आहे दिवसभरामध्ये. तर एक 5 लोक जे आहेत 6 लोक त्यांना प्राधान्य जे आहे एक प्राथमिकरित्या मी देतो. बाकीचं जे आहे बाकीचे मंडळी जे आहेत त्याची जी काय ती व्यवस्था करते. मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. कामगार जे त्या मंडळाचे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. पहिलं गाव लाभार्थी शंकर रामभाऊ कदम. शंकर रामभाऊ कदम. पुढचं नाव आहे श्रीमती महालसा शेषराव सुवर्णे. माहिती आहे तो कामगार आहे की नाही समजण्यासाठी त्याचं करायचं असेल आणि हे काय तुमचं ओळखपत्र हे असल्याचे तुमच्यापर्यंत टोपी हेल्मेट डोक्यावर पडलं म्हटलं हा सेफ्टी बेल्ट आहे. दोरीवर रक्तदान करतात, प्लास्टर वगैरे करतात, ते त्यांचा जीव वाचवण्यासाठी जे आहे अभेद आहे. जेवणाचा डबा सेफ्टी शूज ज्याला म्हणतात म्हणजे साधे शूज म्हणजे मजबूत तुमच्या पायाचं संरक्षण करणार. पायाचा काढून जर मग काय मजबूत आहे असं काय करू नका. वजन नाही रे बघू
कठिन है आराम करा कारण पानी पड़ते घाम पड़ते मच्छर अनेक रोग रही दूर भीड़े काम करता साहब अपने येवला तालुक्यातील धानोरे गावच्या कुमारी श्रद्धा साहेबराव वैद्य नुकत्याच पीएसआयची परीक्षा पास झालेले आहेत, त्यांचा सत्कार आपल्या हस्ते वीडियो वीडियो सलाम।